स्वर्गीय नानासाहेब भाडे यांच्या पुतळ्याचं उद्घाटन आणि शिराळा रावा दूध डेअरीचं उद्घाटन या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, सन्माननीय खासदार संजय काका पाटील, दिनेशजी कोरे, प्रकाश आवाडे, सुरेश भाऊ खाडे, सुधीरदादा गाडगे, पृथ्वीराजबाबा देशमुख, सदाभाऊ खोत, प्रसाद लाड, गोपीचंद पडळकर, सुरेश हळवणकर, विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख, दिनकर तात्या पाटील, भगवानराव साळुंके, सत्यजितराव देशमुख, वैभव काका गायकवाडी, मकरंद देशपांडे, पृथ्वीराज पवार, अतुलबाबा भोसले, शेखरजी नामदार, दीपकबाबा शिंदे, नीताताई केळकर, नरेंद्रजी पाटील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित निशिकांतदादा भोसले, भीमरावजी माने, विक्रमभाऊ पाटील, समित कदम, जयराजजी पाटील, महाडिक परिवारातील या ठिकाणी उपस्थित आदरणीय अप्पा माधवराव महाडिक, माजी खासदार धनंजयराव महाडिक, अमलजी महाडिक, आदरणीय मीनाक्षीताई महाडिक, हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे ज्यांनी आयोजित केला ते श्री राहुल महाडिक आणि सम्राट महाडिक, श्री सत्यजित पाटील, रोहिणीताई पाटील, मूर्तिकार चंद्रजित यादव या स्मृती ग्रंथाचे सर्व संपादकीय मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित, माता भगिनी बंधू आणि मीडियातील माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे मध्ये एक दिवस आम्ही पेठ नाक्यावर आलो आणि त्या दिवशी या दूध संघाचं शेअर सर्टिफिकेटचं एक फॉर्म, त्या फॉर्मवर आमची सही घेण्यात आली आणि आम्हाला सांगितलं की पहिला शेअर तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावेळी मला ही कल्पनाही नव्हती की जो शेअर आपण घेतोय त्याचं सर्टिफिकेटही आपल्याला मिळेल आणि सर्टिफिकेट देणं सोपं आहे, पण तो दूध संघ त्या ठिकाणी तयार होऊन त्याच्या उद्घाटनाला देखील आपल्याला बोलवलं जाईल याची मला कल्पना नव्हती. आणि म्हणून मी राहुलदादा, सम्राटदादा तुमचं दोघांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो की जे काम तुम्ही हाती घेतलं ते तुम्ही पूर्ण करून दाखवलं. खरं तर आम्ही उद्घाटनाला गेलो, अतिशय चांगली मशिनरी त्या ठिकाणी पाहायला मिळाली, आलेलं दूध आम्ही ओतलं आणि त्यानंतर सम्राट मला म्हणाले की आमचं फ्लेवर्ड मिल्क आहे, आमचं फ्लेवर्ड मिल्क तुम्ही प्या आणि त्यांनी उद्घाटन करा. मी ते प्यायलो, अतिशय चांगलं मिल्क होतं, सुंदर दूध होतं, पण मी त्यांना एक विनंती केली की तुम्ही मला दूध डेअरीच्या उद्घाटनाला बोलवलं पण डिस्टिलरी सुरू केली तर त्याच्या उद्घाटनाला मला काही बोलवू नका, कारण तिथला ग्लास काही मला चालवत नाही. पण मला असं वाटतं की नानासाहेबांनी जी एक समाजसेवेची परंपरा या ठिकाणी सुरू केली आहे त्या परंपरेला अनुसरून आपल्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे या दृष्टीनं अतिशय चांगलं दुधाचं संकलन करून आणि त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं जे काम सुरू झालं आहे हे खरोखर अतिशय अभिनंदनीय अशा प्रकारचं काम आहे. आज खरं तर स्वर्गीय नानासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण देखील आपण केलं आणि खऱ्या अर्थानं ज्यांना वनश्री ही पदवी सरकारनं दिली त्या नानासाहेबांचा स्मृती ग्रंथ या ठिकाणी मी चाळत होतो. समाजातल्या वेगवेगळ्या लोकांनी आपल्या आठवणी त्या ठिकाणी लिहिल्या आहेत, काही राजकीय आहेत, काही सामाजिक आहेत, काही क्रीडा क्षेत्रातली आहेत, विविध क्षेत्रातल्या लोकांनी लिहिलेल्या आठवणी चाळत असताना एक गोष्ट लक्षात आली की नानासाहेबांजवळ नेमकं काय होतं
तर आपल्याला भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीशी व्यक्तिगत संबंध तयार करून एक आत्मीयतेचं नातं तयार करण्याचा हुनर कोणाजवळ होता तर तो नानासाहेबांजवळ होता. कारण प्रत्येकाने इतकं भरभरून दिलेलं आहे की असं वाटतं की नानासाहेबांचे एक्सक्लुझिव्ह संबंध कोणाशी असतील तर याच व्यक्तीशी असतील असं प्रत्येकाचं मनोगत. आणि केवळ ते मनोगत त्यांनी केलेल्या कार्यापुरतं मर्यादित नाही आहे तर त्या त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याला आलेले अनुभव, नानासाहेबांनी त्यांच्या जीवनावर टाकलेली छाप, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि असं एक व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं की जे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं कणखर तर आहेच, कारण 16व्या वर्षी नेव्हीमध्ये ते गेले, अर्थात स्वराज्याशी संबंधित असलेल्या सरदार घराण्याचा वारसा हे माडी घराणं चालवत आहे. त्यामुळे 16व्या वर्षी नेव्हीमध्ये जाणं हा कणखरपणा तर होताच, किंवा गोद्यामध्ये उतरून मातीतली कुस्ती खेळत समोरच्याला चित करण्याचा कणखरपणा त्यांच्यामध्ये होताच, पण त्या कणखरतेसोबत एक मोठी सृजनशीलता देखील त्यांच्यामध्ये होती. खरं म्हणजे 100 एकराच्या माळरानावर ज्या ठिकाणी काहीच नाही आहे अशा ठिकाणी हिरवगार वन तयार करायचं हे एखादा सृजनशील व्यक्तीच करू शकतो, हे सामान्य व्यक्ती करू शकत नाही. आणि जीवनामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करता येतात, पण ज्याच्यामध्ये सृजनशीलता असते तोच खऱ्या अर्थानं विश्व तयार करतो. ईश्वराचं सृजन म्हणजे आपण सगळे आहोत, आणि आपल्यातलीच काही मंडळी संस्था तयार करतात, काही निसर्गाकरता काम करतात, हे वेगवेगळ्या प्रकारचं जे सृजन आहे ती सृजनशीलता ही त्यांच्यामध्ये होती. आणि त्यासोबत एक संवेदनशीलता देखील नानासाहेबांमध्ये आपल्याला पाहायला मिळते की ज्या संवेदनशीलतेतून आलेला कुठलाही व्यक्ती परत जाणार नाही रिकाम्या हातानं, अशा प्रकारचं त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं. व्यक्ती घरी आला तर जेवणच गेला पाहिजे, व्यक्ती आला तर त्याला जी काही मदत माझ्या त्यांनी करता येईल ती मी करणारच आहे. म्हणजे मी काही लेख पाहत होतो त्याच्यामध्ये काही अनुभव होते की कसं मंदिराकरता दान मागण्याकरता लोकं आले, पावती पुस्तक दिलं, तर दिलेलं पावती पुस्तक हे बाजूला ठेव, मंदिर मीच बांधून देतो असं सांगण्याची दानं ही नानासाहेबांमध्ये होती. किंवा गावाने ठरवलं आणि विहीर तयार करायची आहे तर ती विहीर तयार करण्यामध्ये सर्वाधिक पुढाकार घेऊन त्याला पैसा देणारे त्या ठिकाणी नानासाहेब होते. किंवा सदाभाऊंसारखा छोटासा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी आपली स्कूटर घेऊन पेट्रोल पंपावर 1/2 लिटर पेट्रोल भरत असताना त्या ठिकाणी चाणाक्ष नजरेतून याच्याजवळ पैसा नाही आहे, अरे बाबा याची टाकी फुल कर आणि याला पाठव, हा चांगलं सामाजिक काम करतो, ही जी काही दानशूरता त्यांच्यामध्ये होती मला असं वाटतं त्यातनं त्यांचं संपूर्ण नेतृत्व एक संवेदनशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं. आणि कुस्तीवरची जी काही त्यांचं प्रेम होतं, म्हणजे मगाशी तर सम्राटने संपूर्ण माडी घराण्याचं कुस्तीवरचं प्रेम काय होतं हे या ठिकाणी सांगितलं, पण कुस्तीवरचं त्यांचं प्रेम असेल किंवा सगळ्याच भावांचं, म्हणजे आमच्या धनंजयरावांच्या वडिलांचं देखील, ही सगळी मंडळी जेवढे तरुण उदयोन्मुख कुस्तीगीर आहेत या कुस्तीगीरांना आपल्या खिशातनं महिन्याला पैसे देणार की बाबा रे तुझ्या खुराकाकरता कमी पडू देऊ नको, 5,000 लागले, 10,000 लागले आमचे घरून येऊन घेऊन जा, पण कुस्तीगीर गरीब आहे म्हणून त्याला खुराक नाही, खुराक नाही म्हणून तो त्या ठिकाणी आपलं शरीर नीट ठेवू शकत नाही हे त्यांना मान्यच नव्हतं. आणि म्हणून शेकडो कुस्तीगीरांना आपल्या खिशातनं खुराक देऊन आणि त्यांना कुस्तीमध्ये प्रावीण्य मिळवून देण्याचं काम हे त्या ठिकाणी नानासाहेब करायचे, किंवा हे माडी कुटुंब या ठिकाणी करायचं. आणि हे सगळं करत असताना शिक्षण संस्था त्या ठिकाणी असेल, वेगवेगळे उद्योग असतील, हे उभं करत असताना प्रत्येक वेळी मनाची संकल्पना काय होती तर ती सामान्य माणसाला मदत करायची, चांगलं शिक्षण द्यायचं आहे, चांगल्या संस्था उभ्या झाल्या पाहिजे, सोसायटी उभी करायची,
तर गरिबातल्या गरिबाला त्या ठिकाणी वित्त मिळालं पाहिजे, त्यालाही आपल्या जीवनामध्ये पुढे जाता आलं पाहिजे, अशा प्रकारच्या भावनात्मक ती उभे करायची. मला असं वाटतं की ही जी संवेदनशीलता आहे, लोकाभिमुखता आहे, हा जे दानशूरता आहे आणि त्यांचं व्यक्तिमत्व तर आपण सगळे बघतोच, अतिशय उमद अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याचं मिश्रण होऊन कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व अशा सगळ्या गोष्टी, दातृत्व अशा सगळ्या गोष्टी त्यांच्या ठाई असल्यामुळेच लोकांमध्ये प्रचंड अशा प्रकारचं त्यांच्याबद्दल आदर होता. आणि म्हणून मगाशी सम्राट असं म्हणाला की ते अपक्ष उभे राहिलेत आणि 50,000 मतं त्यांना मिळाली, ही याकरता मिळाली की इतक्या वर्षामध्ये नानासाहेबांनी आणि महाडिक कुटुंबांनी लोकांच्या मनामध्ये घर केलं, लोकांच्या मनामध्ये आपलं स्थान तयार केलं आणि ते स्थान इतकं अढळ होतं की त्याच्यातनंच तुम्हाला या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं प्रेम हे मिळालं. किंवा संपूर्ण या पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये महाडिक कुटुंबांनी ज्या प्रकारे आपलं बस्तान बसवलं आहे, राजकीय क्षेत्र तर आहेच पण राजकीय क्षेत्रासोबत सामाजिक क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, साखर कारखाने असतील, विविध प्रकारचे उद्योग असतील, सगळीकडे यश संपादन करणं हे मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते यशस्वीपणे ते त्या ठिकाणी चालवतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आज नानासाहेबांचं हे जे व्यक्तिमत्व आहे हे सामान्य माणसापर्यंत पोचलं पाहिजे या दृष्टीनं हा स्मृती ग्रंथ अतिशय चांगला होता. मी या स्मृती ग्रंथाच्या संपादकीय मंडळाचं मनापासून अभिनंदन करेन की इतके सुंदर लेख आपण त्याच्यामध्ये आणले आहेत. त्यामुळे माझ्यासारखा व्यक्ती ज्याचा नानासाहेबांशी खूप संबंध नाही आला अशा व्यक्तीलाही त्यांचं व्यक्तिमत्व हे किती उत्तुंग होतं, किती मोठं होतं हे समजण्यामध्ये मदत होते. आणि शेवटी आपण एखादा पुतळा तयार करतो, एखादी प्रतिमा तयार करतो, एखादा स्मृतिग्रंथ तयार करतो, त्याचं कारण काय असतं? त्याचं कारण एवढंच असतं की यातून एक प्रेरणा मिळवायची असते. नवीन पिढीला जर आपण प्रेरणाच दिली नाही तर ती नवीन पिढी स्वकेंद्रित होईल, स्वतःच्या पलीकडे विचार करू शकणार नाही. त्यांना ही उदाहरणं दाखवावी लागतील की समाजामध्ये स्वतःच्या पलीकडे विचार करणारे लोक आहेत ज्यांनी हा समाज उभा केला. आज आपण बघतो की एवढी मोठी शिक्षण व्यवस्था आपल्या देशामध्ये उभी राहिली, आपल्या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, त्या त्यावेळी काही लोकांनी ती व्यवस्था उभी केली, ती जर उभीच केली नसती आणि त्यांनी स्वतःपुरतंच विचार केला असता तर कदाचित आज शिक्षणाचं माहेरघर हे आपला महाराष्ट्र झाला नसता. आणि म्हणून ही सगळी उदाहरणं शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्याचं काम हे निश्चितपणे अशा प्रकारच्या स्मृती ग्रंथाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मग अशी बोलता बोलता सम्राट तुम्ही असं म्हणालात की आता आम्ही तुमच्या पक्षात आलो, तुमचा पक्ष नाही आता आपला झाला आहे, आपण सगळे आता एकत्र आहोत, त्यामुळे आता आपल्याला आपल्या पक्षामध्ये एकत्रितपणे येत्या काळामध्ये निश्चितपणे समाजाकरता काम करायचं. बघा, एखादी निवडणूक हारणं जिंकणं हे महत्त्वाचं नसतं, निवडणूक हारलो काय जिंकलो काय जो समाजामध्ये राहतो त्याच्यापदरी यशच येतं. एखाद्या अपयशाने कोणी मागे जात नाही, अपयशानंतर जो समाजामध्ये जातो समाज त्याचाच पुरस्कार करतो, समाज त्यालाच पुढे नेतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की ही निवडणूक हारल्यानंतर तुम्ही एकही दिवस घरी बसला नाही, प्रत्येक दिवस हा समाजाकरता काय उत्तम काम या ठिकाणी करता येईल असा प्रयत्न तुम्ही केला. आणि मला असं वाटतं की कदाचित तुमच्या या प्रयत्नामुळेच भविष्यात काय होणार आहे याची चाहूल लागल्यामुळे आमचे काही मित्र आता राष्ट्रवादीमध्ये चालले गेले, पण काही हरकत नाही आहे, ते तिथे गेले तरी आमची काही अडचण नाही आहे. कारण भारतीय जनता पक्षाला आता या मतदारसंघामध्ये थांबवणं हे अशक्य आहे. या ठिकाणी खरं म्हणजे महाडिक कुटुंब आहे, आमचे सत्यजितजी आमच्या सोबत आहेत, एक मोठी टीम या ठिकाणी सगळी आमच्या सोबत आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये या सगळ्या कामाच्या भरोश्यावर आणि नानासाहेबांच्या आशीर्वादावर एक चांगलं अशा प्रकारचं काम उभं राहील. आणि दादांनी, आमच्या चंद्रकांत दादांनी जे सांगितलं, हा मतदारसंघ असेल, बाजूचा मतदारसंघ असेल आणि जिल्ह्यामध्ये तर दादा तसं आता आपलं वर्चस्व आहेच, ते अजून वाढवायचं आहे आपल्याला. त्यामुळे हे सगळं वर्चस्व काका आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कसं वाढवता येईल हा प्रयत्न आपण करू. पण आपल्याला सत्ता जी हवी आहे किंवा सत्तेची पदं हवी आहे ती केवळ आपली घरं भरण्याकरता नाही, आपल्या तिजोऱ्या भरण्याकरता नाही किंवा वसुली करण्याकरता नाही, आपल्याला सामान्य माणसाच्या कल्याणाकरता हे हवं आहे
आणि म्हणून सामान्य माणसाकरता संघर्ष करणारे नानासाहेब हेच खरे अर्थानं आपल्याला मार्ग दाखवू शकतात, ज्यांनी सोपवतं नानासाहेबांकरता सत्तेसोबत लागून गेले असते तर कदाचित अधिक फायदा मिळाला असता, पण सत्तेसोबत नाही तर सत्यासोबत उभे राहिले आणि त्या त्यावेळी जो व्यक्ती कमजोर होता त्यालाही त्यांनी साथ दिली, हा विचार केला नाही की जो मजबूत आहे त्याच्यासोबत उभं राहिलो तर अधिक फायदा होईल, आणि म्हणूनच त्यांचं जे मोठेपण आहे ते मोठेपण यातनंच अधोरेखित होते। अशा नानासाहेबांच्या या खऱ्या अर्थानं स्मृतीच्या निमित्ताने आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो। आणि हा कार्यक्रम जरी पावसाने काल पूर्णपणे तो मांडव वगैरे सगळा उद्ध्वस्त केला असला तरी देखील आपले मनसुबे आणि आपली इच्छाशक्ती हे कोणीच उद्ध्वस्त करू शकत नाही हे या कार्यक्रमाने सिद्ध केलं आहे, त्याबद्दल मी राहुलजी आणि सम्राटजी आपल्या सगळ्यांचे आणि पूर्ण महाडी कुटुंबाचे अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात मला निमंत्रित केल्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो। धन्यवाद। जय हिंद। जय महाराष्ट्र।